नमस्कार, मी आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। दिवाळीची लगबग तर सुरू झालेलीच आहे आणि फराळाची सुरुवात करणार आहोत। फराळाची सुरुवात ही गोडाने करायची असते, तर आज आपण एकदम दाणेदार आणि तोंडात ठेवताच विरघळणारे असे बेसनचे गूळ घालून लाडू बनवतोय। तुम्हाला इथे मी हा एक लाडू तोडून दाखवते। हा बघा किती मस्त बनवून तयार झालेले आहेत ते बघा लाडू। पहिल्यांदा एका पातेल्यामध्ये इथे मी बेसन काढून घेते। इथे 6 वाट्या बेसन घेतलेलं आहे। हे लाडू बनवायचंच बेसन आहे। थोडंसं असं दाणेदार कसं जाडसर असतं हे। त्यानंतर गॅसवर मी इथे एक कढई ठेवलेली आहे। जरा जाड बुडाचीच कढई घ्यायची आणि थोडी मोठी कढई घ्यायची, म्हणजे बेसन आपल्याला व्यवस्थित ढवळून ढवळून भाजता येणार। कढईमध्ये ना मी इथे 1 वाटी तूप घातलेलं आहे आणि इथे अजून 1 वाटी तूप घेतलेलं आहे। हे आपल्याला बेसन ज्यावेळी भाजणार आहे ना त्याच्यानंतर लागणार आहे हे तूप। आणि हे कढईमध्ये जे तूप ओतलेलं आहे ना ते एकदम कडकडीत झालं पाहिजे, एकदम गरम झालं पाहिजे। त्याच्यानंतर काय करायचं, सगळं जे आपण बेसन काढलेलं आहे 6 वाट्या ते एकदम सगळं तुपामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं। ते असं हे बेसन गरम गरम तुपावर ओतलं ना की पटकन भाजायला मदत होते, पटापट भाजतं हे बेसन। सगळं झाऱ्याचं बेसन आपल्याला काढून घ्यायचं आहे। हे जे बेसन आहे ना हे आपल्याला पूर्ण मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे। एकदम बारीक गॅसवर भाजलं ना की कसं सगळं बेसन एकजीव असं भाजलं जातं व्यवस्थित। बेसन भाजत आलं ना की काय होणार, त्याचं थोडंसं असं आहे बघा, रंग चेंज होतो आणि त्याचा वास पण खमंग असा वास सुटतो। मग काय करायचं, पाव वाटी तूप, आपण 1 वाटी तूप काढून घेतलेलं आहे त्याच्यातलं पाव वाटी तूप इथे घालून घ्यायचं आणि 5 मिनिटं हे बेसन परतून घ्यायचं त्या तुपामध्ये। त्याच्यानंतर इथे मी 2 चमचे तूप घालून घेते आणि त्याच्यावर बारीक तुकडा करून काजू घेतलेले आहेत, बारीक बारीक तुकडे, आणि त्याच्यानंतर मनुका घेतलेले आहेत, हे या तुपावर मी घातलेत। हे दोन्ही भाजून घ्यायचं आहे आपण बेसन बरोबर। आपण दुसऱ्यांदा तूप घातल्यानंतर 5 मिनिटं भाजलेलं आहेत आणि आता ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर 5 मिनिटं भाजून घेणार आहोत। टोटल 10 मिनिटं हे बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे। त्याच्यानंतर काय करायचं, त्याच्यावर आपण जे उरलेलं जे तूप आहे ते सगळं आतमध्ये घालून घ्यायचं 10 मिनिटानंतर आणि ह्या तुपामध्ये व्यवस्थित ढवळून ढवळून हे बेसन भाजून घ्यायचं। असं केल्यामुळे लाडू एकदम खमंग होतात आणि तोंडात अजिबात चिकटणार नाहीत। असं हे तूप घातल्यावर पण आपण 10 मिनिटात भाजणार आहोत हे बेसन आणि 10 मिनिटानंतर आतमध्ये आपण गूळ घालणार आहोत। त्याच्यासाठी असं मी बारीक चिरून घेते हे गूळ। तुम्ही गुळाची जी पावडर मिळते बाजारात ती वापरलीत तरी चालेल। इथे आपल्याला 2 वाट्या गूळ लागणार आहे हे बारीक चिरलेलं। 6 वाटी पीठ घेतलेलं बेसनचं, त्याच्यासाठी आपल्याला 2 वाट्या गूळ लागणार आणि 2 वाट्या आपण तूप वापरलेलं आहे। 10 मिनिटं हे बेसन भाजून घेतल्यानंतर पहिल्यांदा इथे मी वेलची पावडर घालतीये आणि त्याच्यानंतर आपण हे जे चिरलेलं गूळ आहे ना हे पण घालून घ्यायचं। जसं आपण हे गूळ घालून ढवळायला लागतो ना बेसन, तसं ते घट्ट व्हायला लागणार। ज्यावेळी आपण बेसनमध्ये गूळ घालतो त्यावेळी काय करायचं, गॅस बंद करून टाकायचा आणि हे व्यवस्थित असं ढवळायचं, म्हणजे गूळ लगेच वितळला पाहिजे। हे बघा अशा पद्धतीने सगळं गूळ आणि बेसन सगळं एकजीव करून घ्यायचं। मस्तपैकी रंग आलेला आहे या बेसनच्या पिठाला बघा, मस्त भाजलेला आहे अशावरून समजायचं। वास पण छान येतो। व्यवस्थित असं गूळ आणि बेसन एकजीव झाल्यानंतर आपल्याला ही कढई उतरायची आहे आणि हे मी एका परातीत किंवा ताटामध्ये ओतून थंड करत ठेवणार आहे। जास्तही थंड करायचं नाही। ताटात ओतल्यानंतर हाताने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं हे बेसन आणि गूळ आणि अशा पद्धतीने हे बेसनचे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत। पटापट असे हे बनवून लाडू तयार होतात आणि ह्या लाडूमध्ये गूळ घातल्यामुळे चव तर अप्रतिम येते। अशा पद्धतीने आपले खमंग दाणेदार आणि तोंडात ठेवल्याबरोबर विरघळतील असे बेसनचे लाडू बनवून तयार झालेले आहेत। आणि आजची जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।